I had to ask a Colonel Hunt's permission in his captivity as a leader of the expedition. So here I am, Sherpa want to take a permission from whom? From Colonel Hunt. Why for? To be a leader of the expedition. Here the expedition meaning a journey. Expedition म्हणजे journey. Journey म्हणजे प्रवास. तर मी इथे काय करणार आहे? कर्नल हंटची परमिशन घेणार आहे की हे जे माउंट एव्हरेस्ट कॅप्टिवेट करायचंय ना मला, ॲज अ लीडर व्हायचंय मला, ॲज अ लीडर मी लीडर होणार ह्या जर्नीचा, म्हणून त्यांच्याशी परमिशन घ्यायचं. इंडियन फ्लॅग. नाउ इट इज हियर गोइंग ऑन द टॉपिक ऑफ इंडियन फ्लॅग. कर्नल हंट सेड, by all means I am glad to know that you brought an Indian flag. So Colonel Hunt was giving how many flags? 3 flags. One which was belong to the Britain, second was belong to the United Kingdom, and third was belong to the Nepal. But Sherpa said to the Colonel Hunt that what? I also carried one flag, and that flag is belong to the India. And then after Sherpa Tenzing was thinking about to take a permission to be a leader of the expedition. Expedition म्हणजे जर्नी, आणि त्यांनी परमिशन घेतली कुणाकडून? कर्नल हंट कडून. कशाची? ह्याची लीडर होण्याची, त्या मोहिमेचा लीडर होण्याची, त्या जर्नीचा लीडर होण्याची. मग नंतर इंडियन फ्लॅग विषयी तर सांगितलेलं आहे. कर्नल हंट सेड, कर्नल हंट म्हणाले, बाय ऑल मीन्स आय एम ग्लॅड, मी फार आनंदी झालेलो आहे, टू नो, हे माहित झाल्यामुळं की यू ब्रॉट अन इंडियन फ्लॅग, तुम्ही इंडियन फ्लॅग आणले, हे मला जेव्हा माहित झाले तेव्हा मी अतिशय आनंदी झालो. असं कोण म्हणतो? कर्नल हंट म्हणतात. कुणाला? शेर्पा तेंजिंग. After 1 hour of steady going, we cut across from the south face and started up to the west side, where we had to pass up a steep line of rocks. So particularly here, after 1 hour of steady going, what started here? Journey started. What started here? Expedition started. सुरुवात झाला प्रवास. कशाचा प्रवास सुरुवात झाला? ते माउंट एव्हरेस्ट क्लाइंब करायचा प्रवास सुरू झाला. 1 आवर आम्ही स्टेडी जात होतो. फर्मली फिक्स्ड, हळूहळू. स्टेडीची मीनिंग आहे फर्मली फिक्स्ड, कंटिन्यू, हळूहळू जात होतो. वी कट अक्रॉस फ्रॉम द साउथ फेस. अगोदर आम्ही कुणीकडे? साउथ साइड कडे फेस, अँड स्टार्टेड अप टू द वेस्ट साइड. मग आम्ही वेस्ट साइड कडे जायला लागलो. This was slow and difficult, and this journey was very slow. हळू जावं लागलं, आणि very difficult means it was very hard. First of all we have faced towards the south, then we started to go towards the west direction. It was very slow and it was very difficult. फार अवघड आणि हळू जावं लागत होतं, कारण डेंजर सिच्युएशन होतं. Once we had cleared this, there was nothing bearing our way to top but we snow covered incline. पुढे काय झालं? This was slow and difficult. Once we had cleared this, जेव्हा आम्ही वेस्ट साइडचा डिफिकल्ट पाथ क्लिअर केला, तर इट वॉज व्हेरी क्लिअर होत होतं. There was nothing bearing our way, not allowed to do something. Bearing म्हणजेच काय? What is the meaning of bearing? Not allowed to do something. एखादी क्रिया न करू देणारी action. Not allowed to do something. It is called as a bearing. मग once we cleared this path west going, then there will no bearing in our way. आमच्या रस्त्यामध्ये कुणी कोणताही एखादी वस्तू किंवा एखादा व्यक्ती अडथळा निर्माण करणारा येणार नाही आहे. बट परंतु स्नो कवर्ड इन्क्लाइन होतं समोर. स्नो कवर्ड बर्फाने आच्छादित असलेला परिसर. इन्क्लाइन म्हणजे विलिंग टू डू समथिंग, म्हणजे निमुळता भाग. बर्फाने तिथं काय केलेला? कव्हर झालेला. Sloping less and less as it neared the top. Sloping less, उतार कमी, and less as it neared the top. टॉपच्या जवळ. टॉप म्हणजे त्या माउंट एव्हरेस्टच्या टॉपच्या जवळ हे आईस कव्हर्ड होतं सर्व. स्लोपिंग, स्लांटिंग अप और डाऊन. स्लांटिंग म्हणजे काय? अशा तिरप्या, अप अँड डाऊन असे स्नो कव्हर झालेला होता. And it is very hard to climb up.
आम्ही हे सर्व क्लिअर केलो, परंतु पुढे बट देर इज नो कव्हर इन्क्लाइन. पुढे these last 60 or 70 feet up to the top were not very dangerous. These last 60 or 70 feet up, त्यानंतर आखरीचे 60 आणि 70 फूट आहेत ना टॉप वर जाण्यासाठीचे, दॅट वॉज नॉट व्हेरी डेंजरस, फार डेंजर नव्हते, बट वी केप्ट अप द सेम स्टेडी पेस. It was not dangerous. We can climb but very faster, but we kept it very slowly, very steadily. We were going on and on. आम्ही वर हळूहळू जातच होतो. And we reached the small, आणि आम्ही पोहोचलो एका छोट्याशा flattened. Flattened meaning here it is become flat. सपाट झालेल्या. Summit almost together. Summit म्हणजे top of the mountain. And we reached, आम्ही पोहोचलो the small, छोट्याशा flat surface वर, माउंटेनच्या टॉप फ्लॅट सरफेस वर. Summit म्हणजे काय? What is the meaning of the summit? The highest point of a hill or mountain. Summit is called the highest point of a hill and the mountain. पुढे during the last 50 feet from the peak, शिखरापासून, शिखर असं निमुळत असतं, पेक म्हणतो इंग्लिश मध्ये शिखराला, पर्वताचं शिखर म्हणजे काय म्हणतो, ड्यूरिंग द लास्ट 50 फीट, शेवटीच्या 50 फुटाच्या वेळेस, कुठं, फ्रॉम द पीक, त्या पेक वर, Hillary and I were moving about 10-20 feet apart. Moving म्हणजे हलायला लागलो होतो. Apart means on one side, एका बाजूने झुकले जाऊ लागलो होतो. We were tied together with a rope. आणि आम्ही एकमेकांना बांधून घेतलेलो होतो. कशाने? रोप म्हणजे दोरीनी. Most of the time the rope was loose, but when we went over dangerous ground, we drew it taut. Most of the time, वेळोवेळी आम्ही ते एकमेकांना बांधून घेतलेली दोरी होती ना, ती लूज व्हायची. काय व्हायची? Most of the time the rope was लूज व्हायची, ढिली व्हायची. But when we went, पण जेव्हा आम्ही गेलो वर डेंजरस ग्राउंड वर, we drew it taut. तिथे जाऊन आम्ही काय केलं? टाइट बांधून घेतली दोरी. टाउट ची मीनिंग आहे TIGST, tight. What is the meaning of taut? Here we can say the meaning of taut, tight. Next, this rope was a symbol. And what was the rope? The rope was a symbol. ते एक प्रतीक होतं आमच्या चढण्याचं. It tied us together. त्या रोपनी आम्हाला दोघांना एकत्र बांधलेलं होतं. One could not move without the other. This rope was a sign. ते दोरी एक संकेत होता आमचा. कशाचा संकेत? की तो आम्हा दोघाला एकत्र बांधलेला संकेत होता. One could not move. एकही हलू शकत नव्हता दुसऱ्याशिवाय. One could not move without the other. जाऊ शकत नव्हता, हलू शकत नव्हता, म्हणजे रिस्की बाजू नव्हती. गेलो तर दोघही पडलो, गेलो तर दोघही वर गेलो, असं सिच्युएशन. We were not two individuals but a team. Now we are, he, Hillary, and I, SherpaTenzing. But now we become two, a part of one team. आता आम्ही काय झालेलो? दोघं एका टीमचा पार्ट झालेलो. I have been asked many times who was first. मी विचारलं त्याला. आता आम्ही दोघे एकत्र बांधलेले गेलो, मग कसं डिसाइड व्हायला पाहिजे की अगोदर सर्वप्रथम माउंट एव्हरेस्ट कुणी काबीज केलं? हा ऐतिहासिक क्षण आहे ना. मग गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये जाणार. मग I have been asked many times. मी पुष्कळ वेळेस विचारलं who was first, कोण पहिला. When we were within reach of the summit, I did not think of who was going to be first.
अगोदर विचारलं होतं कोण फर्स्ट असा माझ्या मनात विचार येऊ लागला. बट वेन वी आर विदिंग अ रीच, जेव्हा आम्ही आता पोहोचणारच, तेव्हा माझ्या मनामध्ये हा विचार आला नाही की हू वॉज गोइंग फर्स्ट, कोण अगोदर जात होता. I am sure that Hillary was not thinking that. मला खात्री होती मी असा विचार करत होतो, पण हिलरी तो विचार करत नसेल. I am sure. Climbing takes all your attention, only the attention. There was no chance to think about anything. Who is first? तिथं अपेक्षा नव्हती. आता काय होती? There was only task. There was only thing. There was only attention to climb up. वर चढण्याचंच लक्ष होतं आमचं आता. You have many more important worries. And while I with Hillary climbing up to the mountain, there were lot of worries in our mind. आणि आमच्या मनामध्ये पुष्कळशा चिंता होत्या. पुढे, what does it matter whether I reach to the top first or Hillary? What does it matter? काय होईल? काय असं काही विशेष आहे? मी पोहोचलो काय, हिलरी पोहोचला काय? Our main thought was that both of us reached to the top. आणि आमच्या दोघांचा मेन टॉप काय आहे? कसे टॉप वर पोहोचावे हेच आहे. We had to, आणि आम्हाला ते केलंच पाहिजे. One couldn't do it alone, आणि एकटा तो करू शकत नव्हता. One couldn't do it alone. That's why we needed a company. That's why I needed a team. I need Hillary. What happened if Hillary go on to the top first? What happened? I go on to the top of the first. It is our expedition. Together expedition. हे दोघांची जर्नी आहे असे ते म्हणाले. पुढे, if there had been a difference of 1000 feet between us, then one could make the claim that he was first. Here another important telling us what? The distance is very few distance with me and Hillary. Who is telling? Sherpa-Tenzing is telling only distance is here, only few. If there will be the distance 1000 feet असला असता, जर हजारो फुटाचा अंतर जर असला असता, तर तिथं डिसाइड केलं असतं की हा फर्स्ट हा सेकंड. बट हियर इज व्हेरी just a little difference. But even then, only the man behind him could confirm the distance between the two of them. Confirm means here it is verified. But even then, असं असलं तरी, परंतु असं असलं तरी, the man behind, जो माणूस पाठीमागे असतो, he confirm the two of them. तो कन्फर्म काय होतो? दुसऱ्या क्रमांकावर ठरविला जातो. कळालं? नेक्स्ट व्हॉट इज हियर? When we reach Kathmandu, we discovered that the controversy had arisen. Rise म्हणजे उगवणे, निर्माण होणे. Arisen म्हणजे निर्माण झाले. Controversy, public disagreement. Agreement म्हणजे सहमत असणे आणि डिसएग्रीमेंट म्हणजे सहमत नसणे, म्हणजे नकार देणे त्या गोष्टीला. We reached after the climbing, जिंकलो आणि नंतर आम्ही कुठे गेलो? काठमांडू. When we reached Kathmandu, we discovered, आम्हाला तिथे लक्षात आलं what? The controversy, disagreement लोकांमध्ये had arisen, लोकांमध्ये डिसएग्रीमेंट निर्माण झाली. We talked it over, आणि त्याविषयी आम्ही बोललो पण. हिलरी, कर्नल हंट and I, आम्ही ह्या तिघांनी विचार केला, बोललो, त्याच्यावर चर्चा केली. We agreed that all the talk was childish. What was disagreement there? One who is telling Sherpa-Tenzing is first, one who is telling Hillary is the first. There was the confusion between two. Why? Because there is the less distance between Hillary and Sherpa-Tenzing. What was controversy arisen into the Kathmandu? Who was first? Over it we talked. Who? Hillary, I and
Colonel Hunter and we decided that controversy is childish. ते मूर्खपणा आहे, पोरखेळ आहे, ते काही वेड्यासारखं बोलत आहे असं आम्ही समजलं. So we made a pact and each of us signed it in the office of the Prime Minister of Nepal. Then there is a disagreement happening to the Kathmandu, so we ignored it. आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं and we told that it is childish manner and then we decided to sign a pact. pact म्हणजे इतिहासामध्ये तह असं म्हणतो. तह दोघा प्रतिस्पर्धीमध्ये युद्ध झालं, एक हारला आणि एक जिंकला तर तह केला जातो. तुम्ही एवढे किल्ले द्यावे, तुम्ही एवढा रुपया पैसा द्यावा, तुम्ही एवढं आम्हाला तहसील द्यावा असं आहे तिथं. मग इथं काही नाही. पॅक्ट मीन्स फॉर्मल ॲग्रीमेंट. व्हॉट इज कॉल्ड अ पॅक्ट? पॅक्ट मीन्स फॉर्मल ॲग्रीमेंट. ॲग्रीमेंट म्हणजेच काय? करार, पत्र. हो, येस ॲग्रीमेंट. सो वी मेड अ पॅक्ट. आम्ही पॅक्ट बनवला, ॲग्रीमेंट बनवलं, फॉर्मल ॲग्रीमेंट. and each of us signed. मी पण साइन केलं आणि हिलरीनी पण साइन केलं. इट इन द ऑफिस ऑफ द प्राइम मिनिस्टर ऑफ नेपाळ. नेपाळच्या प्राइम मिनिस्टरच्या ऑफिस मध्ये आम्ही ह्या पॅक्ट वर साइन केलं. each one signed his own statement आणि own statement आम्ही स्वतःचं विधान साइन केलं तिथं. माझं मी आणि त्याचं त्याने. I have a copy of Hillary's statement which I carry in my pocket. आणि माझ्या खिशामध्ये त्यानं साइन केलेलं एग्रीमेंट माझ्या खिशात मी I have a copy of Hillary statement which I carry in my pocket. मी घेऊन आलो. इथे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये असं सांगते इथं. On May 29 मेला तेंजिंग शेर्पा and I left our high camp on Mount Everest of our attempt on the summit. मी आणि तेंजिंग निघालो कॅम्प मधून माउंट एव्हरेस्ट अटेम्प्ट करण्यासाठी आणि तिथलं हाय समिट रीच करण्यासाठी. as we climb upwards, जसे आम्ही अपवर्ड क्लाइंब होत होतो वरच्या दिशेने, टू द साउथ समिट म्हणजे साउथ साइडच्या हिलच्या टॉप वर, फर्स्ट वन अँड देन द अदर वुड टेक अ टर्न ॲट लीडिंग. पहिले एकाने समोर गेला, मग नंतर दुसरा समोर जाऊ लागला. आम्ही दोघच तर आहोत, एकच समोर जात गेलेला नाही आहे. मी नंतर तो, नंतर मी नंतर तो, असं अल्टरनेट आम्ही चेंज करत गेलो. असं कोण म्हणतंय? हिलरी म्हणतो आहे. कशामध्ये? त्याच्या एग्रीमेंट मध्ये. पुढे काय? We crossed over the south summit and moved along to the summit ridge. मग क्रॉस झाली आमची कोणती समिट? साउथ समिट. साउथ डायरेक्शनचं हाय पॉइंट आम्ही क्रॉस केलं आणि आम्ही मूव्ह झालो. कुणीकडे मूव्ह झालो? समिट रिज कडे, त्या हाय पॉइंटच्या रिज कडे. रिज म्हणजे त्या हाय पॉइंटच्या अजून एक हिल आहे, टेकडी, हिल कडे. We reached the summit almost together आणि ह्या समिट वर आम्ही दोघेही एकत्र रीच झालो, पोहोचलो. We